लिटल हिकअप्समुळे बेबीच्या लंग्स डेव्हलपमेंटवर काही इफेक्ट होतो का? हे मॉम टू बी, चला आज हाही डाऊट क्लिअर करूयात. हिकअप्स का येतात? तर बेबी मध्ये छोटे छोटे ब्रिदिंग मुवमेंट्स करत असतो. ही प्रॅक्टिस करताना डायफ्राम ऍक्टिव्ह होतं आणि त्यातून हिकअप लाईक जर्क जाणवतात. हे नॅचरल आणि नॉर्मल आहे. हिकअप्समुळे बेबीच्या लंग्स डेव्हलपमेंटवर काही इफेक्ट होतो का? तर नाही. हिकअप्स हे एक पॉझिटिव्ह साईन मानले जाते. बेबीचे रेस्पिरेटरी मसल योग्य प्रकारे काम करत आहेत ह्याचं ते साईन आहे. हिकअप्स एक हेल्दी डेव्हलपमेंटल माइलस्टोन आहे. पण तरी कधी काळजीचं असतं तर अचानक खूप वाढले, 15-20 मिनिटापेक्षा जास्त चालत असेल, दिवसातून खूप वेळा येतात, तसेच बेबी मुवमेंट्स कमी झाल्या असतील तर नक्कीच डॉक्टरांना सांगा. बहुतेक वेळा काही सिरियस नसतं, पण डॉक्टरांना इन्फॉर्म करणं नेहमी चांगलं. थँक्यू.